दोपहिया वाहन चुरा कर कम दाम में बेचने वाले दो शातिर चोर को हुडकेश्वर पुलिस ने गिरफ्तार किया है। आरोपी कुश पराते मिनी माता नगर पांच झोपड़ा कलमना रहमान अंसारी सुभान अंसारी राजीव गांधी स्कूल के पास मिनी माता नगर निवासी है। आरोपियों से ऐसे ही एक नंबर प्लेट के दोपहिया वाहन खरीदने वाले फिरोज गायकवाड़ तथागत चौक मिनी माता नगर निवासी को भी पुलिस ने गिरफ्तार किया है। आरोपियों से छह वाहन सहित करीब 1,25,000 रुपए का माल जब्त किया गया। पुलिस स्टेशन हुडकेश्वरच्या हद्दीमध्ये वाहन चोरीच्या घटना आपल्याला माहिती असेल की मोठ्या प्रमाणामध्ये होत आहे। त्यामध्ये बरेचदा असं असतं की जे ग्राहक असतात किंवा जे वाहन चालक असतात त्यांच्या पण बऱ्याच चुका असतात। अशाच एका प्रसंगामध्ये 2 तारखेला एक व्यक्तीने उदयनगरला चहा प्यायला गेले आणि समोरून त्यांना भाजी घ्यायची होती। सकाळी 10:15 वेळ होती आणि त्यांनी गाडीला चाव्या लावून ठेवल्या आणि अर्धा पाऊण तासामध्ये ते परत गेले तर त्यांची गाडी त्यांना हरवल्याचं कळलं। तर आमचे पेट्रोलिंगच्या लोकांना आम्ही नेहमी सांगितलं असतं की कुठेही आपल्याला कुठलीही गाडी किंवा कुठलाही संशयित व्यक्ती मिळाला तर त्याला चेक करायचं आहे। तर अशाच याच्यामध्ये 2-3 दिवसांनी आमचे एक NPC मनस कराणी हेड कॉन्स्टेबल मोरे म्हणून आहेत त्यांना एक व्यक्ती संशयास्पद आढळला। त्याचं गॅरेज होतं, त्यांनी त्याचा थोडासा पाठपुरावा केला तर त्यांच्या लक्षात आलं की ही जी गाडी आहे ही त्यांनी चोरलेली आहे। आणि मग त्याच्याकडे जेव्हा अधिक चौकशी केली तर त्याच्याकडून आपल्याला 6 गाड्या मिळालेल्या की त्यांनी त्या चोरलेल्या होत्या आणि याच्यामध्ये त्यांनी गाड्यांचे नंबर चेंज केलेले होते। एक गाडीचं तर असं होतं की त्यांना एका व्यक्तीचे गाडीचे कागदपत्र ओरिजिनल हरवले, त्यांनी ते गाडीचे कागदपत्र हरवले त्या बेसिसवर त्या प्रकारची एक गाडी जी चोरली त्याला तो नंबर लावला आणि त्या प्रकारे ती विकली। म्हणजे अशा प्रकारे यांचा हे सुरू होता। तर सुरुवातीला तर एक आरोपी जो होता कुश पराते म्हणून तो आम्हाला मिळालेला होता आणि हाच मेन आरोपी होता। पण त्याच्यानंतर 2-3 दिवसांनी आमच्या लक्षात आलं की याचे आणखी 2 साथीदार होते जे त्याला ती त्या गाडींना बदलण्याकरता त्यांना विकण्याकरता मदत करत होते। तर हे जे 2 आरोपी रहमान अन्सारी आणि फिरोज गायकवाड यांना पण आम्ही अटक केलेलं आहे।